जर तुम्ही फेसबुकवरती असाल, फेसबुकवरती चालू असलेले आव्हान जर तुम्ही स्वीकारत असाल, म्हणजे चॅलेंज जर तुम्ही स्वीकारत असाल, तर तुम्ही कशा रीतीने गोत्यात येऊ शकता ह्या संदर्भातला आजचा व्हिडिओ। नमस्कार, मी निनाद पाटील, तंत्रविश्वाचिबालवाडीमध्ये आपण सर्वांचे स्वागत करतो। जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला मोबाईल आणि ऍप्लिकेशन संदर्भातील व्हिडिओ नेहमी पाहता येतील। आजचा महत्त्वाचा विषय फेसबुक चॅलेंज संदर्भातला। जर तुम्ही असे आव्हान स्वीकारत असाल तर तुम्ही कशा रीतीने गोत्यात येऊ शकता। जर तुम्ही तुमचा फोटो म्हणजे तुमच्या जोडीदाराचा आणि तुमचा फोटो जर फेसबुकवरती अपलोड करत असाल, तर फोटोशॉपच्या साहाय्याने तुमच्या जोडीदाराऐवजी इतर व्यक्तीचा फोटो तुमच्या फोटो जोडीला जोडला जाऊ शकतो। यामुळे तुम्ही शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासाला बळी पडू शकता। म्हणून जर तुम्ही फेसबुकवरती असे चॅलेंजेस स्वीकारत असाल तर कृपया यापासून लांब राहा। आणि जर तुमचे फोटो इतर वेगळ्या साइटवरती जर अपलोड झाले तर तुमचे भविष्य धोक्यात येऊ शकते। तुम्ही फेसबुकवरती अशा रीतीचे आव्हान म्हणजे चॅलेंज जर स्वीकारत असाल तर कृपया यापासून सावध राहा, जेणेकरून तुमचं उज्ज्वल भविष्य तुम्ही सुखकर करू शकता। आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही जर फोटो अपलोड केले असतील तर ते फोटो डिलीट करा। तुमची प्रायव्हसी ही तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे। आणि जर तुमचं अकाउंट जर ओपन असेल ते अकाउंट लॉक करा, जेणेकरून तुमचे प्रोफाईल कोणीही चेक करू शकणार नाही। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा, जेणेकरून ही माहिती पर्यंत पोहोचण्यास मदत होईल। पुरताच थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।